मित्रो, इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सिरीज मधील हा चौथा व्हिडिओ. या सिरीज मध्ये आपण 12वी इंग्रजीच्या पुस्तकातील परीक्षेत येऊ शकणारी वाक्य सोडवत आहोत. मित्रो, 12वीच्या परीक्षेत आलेली वाक्य आणि शिक्षण मंडळाने पुरवलेल्या क्वेश्चन बँक मधील वाक्य या 3 व्हिडिओज मध्ये आपण सोडविलेली आहेत. या तिन्ही व्हिडिओच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळून जातील. या व्हिडिओ मध्ये आपण अफर्मेटिव्हचे निगेटिव्ह आणि निगेटिव्हचे अफर्मेटिव्ह करणार आहोत. चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात. मित्रहो, नमस्कार. मी डॉक्टर नारायण बिडवे. मित्रहो, या व्हिडिओमध्ये आपण निगेटिव्हचे अफर्मेटिव्ह सेंटेन्स मध्ये रूपांतर करणार आहोत आणि अफर्मेटिव्ह सेंटेन्सचे निगेटिव्ह सेंटेन्स मध्ये रूपांतर करणार आहोत. मित्रो, या ठिकाणी आपण केवळ परीक्षेत येऊ शकणारी वाक्यच सोडवत आहोत, म्हणून ही वाक्य थोडी तुम्हाला अवघड वाटू शकतील. परंतु अफर्मेटिव्हचे निगेटिव्ह आणि निगेटिव्हचे अफर्मेटिव्ह कसे करायचे, यासोबतच निगेटिव्ह वाक्याची रचना कशी असते याविषयीचा सविस्तर अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मिळून जाईल. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर किंवा अगोदर देखील पाहू शकता. मित्रो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण अफर्मेटिव्हचे निगेटिव्ह आणि निगेटिव्हचे अफर्मेटिव्ह वाक्यात रूपांतर तर करणारच आहोत. यासोबतच या व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची ऍक्टिव्हिटी सोडवायला मिळणार आहे. शिवाय या ऍक्टिव्हिटीची उत्तरे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्येच शेवटी मिळणार आहेत. चला आता सर्वप्रथम आपण निगेटिव्ह वाक्याचे अफर्मेटिव्ह करूयात. मित्रो, निगेटिव्ह वाक्याचे अफर्मेटिव्ह करण्यासाठी सूचना असते चेंज इट इनटू अफर्मेटिव्ह सेंटेन्स. आणि अफर्मेटिव्ह सेंटेन्स करण्यासाठी आपल्याला माहीतच आहे की निगेटिव्ह वाक्यामधील आपल्याला नो, नॉट, नेव्हर सारखे नकारात्मक शब्द काढावे लागतात आणि त्याच्यानंतर येणाऱ्या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहावा लागतो. पहा, पहिलं वाक्य नॉयसी बट नो हार्म. या ठिकाणी आपण नो काढलेला आहे आणि या हार्मच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी लिहावा लागेल, हार्मलेस. अशा प्रकारचा शब्द लिहून याचं आपल्याला अफर्मेटिव्ह करता येईल. पहा, याचं अफर्मेटिव्ह कसं केलंय आपण, नॉयसी बट हार्मलेस. केवळ हार्मलेस शब्द वापरून या ठिकाणी याचं अफर्मेटिव्ह झालेलं आहे. पुढचं वाक्य पहा, दे सीम टू रिगार्ड हिम ॲज अ किंग हू कुड डू नो रॉंग. या ठिकाणी देखील डू नो रॉंग आलेलं आहे, म्हणून या ठिकाणचं हे नो देखील निघून जाईल. या ठिकाणी कुड आलेलं आहे, कुड नॉट. अशा प्रकारचं जर एक्सप्रेशन आलं तर इनकॅपेबल ऑफ असं आपण लिहू शकतो. अगोदरच्या वाक्यामध्ये आपण अनएबल टू असा कुडचा अर्थ होतो हे पाहिलं होतं, परंतु इनकॅपेबल ऑफ असा या ठिकाणी अर्थ निघतो. मग याचं कसं होईल, दे सीम टू रिगार्ड हिम ॲज अ किंग हू. त्यानंतर या ठिकाणी ईडी असल्यामुळे वॉज इनकॅपेबल ऑफ डुईंग. त्या ठिकाणी केवळ रॉंग ऐवजी एनिथिंग रॉंग असं आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. दे सीम टू रिगार्ड हिम ॲज अ किंग हू वॉज इनकॅपेबल ऑफ डुईंग एनिथिंग रॉंग. पुढचं वाक्य पहा, शी डेअर्ड नॉट लुक इन द ग्लास. या ठिकाणी डेअर्ड नॉट असं आलेलं आहे. डेअर्ड नॉट म्हणजे धैर्य झालं नाही, म्हणून या ठिकाणी आपण धैर्य झालं नाही या अर्थाचा शब्द घेऊ शकतो किंवा धैर्य ढासळलं आपल्याला म्हणावं लागेल. मग याचं कसं होईल, सी लॉस्ट करेज. आणि या ठिकाणी केवळ लुक आलेला आहे, कारण मॉडल ऑक्झिलरी नंतर बिअर इन्फिनिटी येतं, परंतु या ठिकाणी आपल्याला टू लुक इन द ग्लास घ्यावं लागेल. शी लॉस्ट करेज टू लुक इन द ग्लास. चला पुढचं वाक्य पाहूया. ध्रुव हॅड नेव्हर रिसिव्ड सच अ गिफ्ट बिफोर. हॅड नेव्हर असं या ठिकाणी आलेलं आहे, म्हणून हे नेव्हर निघून जाईल. जेव्हा जेव्हा वाक्यामध्ये नेव्हर बिफोर येईल त्यावेळी आपल्याला इट वॉज द फर्स्ट टाइम असं लिहावं लागतं, म्हणून नेव्हर बिफोर साठी काय, इट वॉज द फर्स्ट टाइम आणि त्यानंतर आपल्याला दॅट घ्यावं लागतं आणि त्यानंतर दिलेलं स्टेटमेंट दॅट, त्यानंतर ध्रुव हॅड रिसिव्ड सच अ गिफ्ट. लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा नेव्हर बिफोर किंवा या ठिकाणी नो अदर वे आलेला आहे असे वाक्य येतील त्यावेळी इट वॉज द फर्स्ट टाइम किंवा दिस वॉज द ओनली वे वगैरे अशा प्रकारे आपल्याला एक्सप्रेशन घ्यावं लागेल. चला पुढील वाक्य पाहूया. आय हॅड नो अदर वे टू क्लाइंब हिलॉक बिफोर मी. आता याचं कसं होईल, इट वॉज द ओनली वे, नो अदर वे. त्याचं काय झालेलं आहे, इट वॉज द ओनली वे. लक्षात ठेवा, नो अदर वेचं द ओनली वे, त्यानंतर दॅट आलंय, त्यानंतर आय हॅड, त्यानंतर राहिलेला भाग जशाच्या तसा, टू क्लाइंब द हिलॉक बिफोर मी. पुढचं वाक्य पहा,
दिस कलर स्कीम नेव्हर फेल्ड. या ठिकाणी देखील नेव्हर आलेला आहे. नेव्हरच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला घ्यावा लागेल. कोणता आहे? ऑलवेज. मग दिस कलर स्कीम जशाच्या तसंच खाली येईल आणि नेव्हरचं काय होईल? ऑलवेज. आणि फेल्डच्या विरुद्ध काय होईल? सक्सिडेड. दिस कलर स्कीम ऑलवेज सक्सिडेड. फेल्डच्या विरुद्ध काय आहे? सक्सिडेड. पुढचं वाक्य पहा. Men who smash windows do not remain to chat with the police. Do not remain असं या ठिकाणी आलेलं आहे. मग याच्या विरुद्धार्थी आपल्याला एक्सप्रेशन घ्यावं लागेल. म्हणून men who smash windows जशाच्या तसं येईल. त्यानंतर do not remain चं काय करावं लागेल आपल्याला? नॉट तर याच्यातलं निघून जाईल. refrain from remaining असं त्या ठिकाणी करावं लागेल. refrain from remaining at the site असं आपण केले आहे. डू नॉट रिमेन इतक्याचं काय केलं? रिफ्रेन फ्रॉम रिमेनिंग ॲट द साईट. आणि बाकीचा भाग जशाच्या तसा. टू चॅट विथ द पोलीस. म्हणून हे झाले मेन हू स्मॅश विंडोज रिफ्रेन फ्रॉम रिमेनिंग ॲट द साईट टू चॅट विथ द पोलीस. चला पुढील वाक्य पाहूयात. ऑन द अपोजिट साइड ऑफ द स्ट्रीट वॉज अ रेस्टॉरंट ऑफ नो ग्रेट प्रिटेन्शन्स. नो ग्रेट प्रिटेन्शन्स असं एक्सप्रेशन या ठिकाणी आलेलं आहे. याचं कसं होईल? ऑन द अपोजिट साइड ऑफ द स्ट्रीट वॉज अ रेस्टॉरंट ऑफ नो ग्रेट प्रिटेन्शन्स काय होईल? अँड अनप्रिटेंटियस रेस्टॉरंट. अँड अनप्रिटेंटियस रेस्टॉरंट असं आपण नो ग्रेट प्रिटेन्शन्सचं केलेलं आहे. आता या ठिकाणी आणखी 2 वाक्य दिलेली आहेत. ही 2 वाक्य तुम्ही सोडवायची आहेत आणि या वाक्यांची उत्तरे कॉमेंट बॉक्समध्ये लिहायची आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ही 2 वाक्य सोडवू शकता. या वाक्याची उत्तरे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये शेवटी मिळणार आहेत. चला आता आपण अफर्मेटिव्हचे निगेटिव्ह करूयात. यासाठी देखील सूचना असेल, चेंज इट इनटू अ निगेटिव्ह सेंटेन्स. चला पहिलं वाक्य पाहूया. सोफी स्टॉप्ड हिज अनअवेलिंग रॅकेट. या ठिकाणी अनअवेलिंग रॅकेट असं दिलेलं आहे आणि या ठिकाणी मुख्य क्रियापद आहे स्टॉप्ड. आता या स्टॉप्डचा विरुद्धार्थी आपला शब्द घ्यायचा आहे आणि नॉट वापरायचा आहे. मग सोफी डिड नॉट असं आपल्याला करावं लागेल आणि त्यानंतर स्टॉपचं काय होईल? कंटिन्यू आणि बाकीचा भाग जशाच्या तसा आणि बाकी हिज अनअवेलिंग रॅकेट. स्टॉपच्या विरोधात काय केलंय आपण? डिड नॉट कंटिन्यू असं घेतलेलं आहे. पुढचं वाक्य पहा. द आयलँड सीम्ड अँड अनअटेनेबल आर्कडिया. याचं कसं होईल? द आयलँड सीम्ड अँड आर्कडिया आणि त्यानंतर अँड अनअटेनेबल काय होईल? दॅट कुड नॉट बी अटेंड. भूतकाळ असल्यामुळे आपण दॅट कुड नॉट बी अटेंड घेतलेलं आहे. द आयलँड सीम्ड अँड आर्केडिया दॅट कुड नॉट बी अटेंड असं हे आपण केलेलं आहे. पुढील वाक्य पहा. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू बिकम अ मास्टर इन ऑल दीज सब्जेक्ट्स. आता व्हेरी डिफिकल्ट असं या ठिकाणी आलेलं आहे. व्हेरी डिफिकल्टचं काय होईल? नॉट ॲट ऑल इझी. डिफिकल्टच्या विरुद्ध इझी आणि व्हेरीच्या विरुद्ध ॲट ऑल. मग हे कसं होईल? इट इज नॉट ॲट ऑल इझी. बाकीचा भाग जशाच्या तसा. टू बिकम अ मास्टर इन ऑल दीज सब्जेक्ट्स. मित्रो आता मागील ऍक्टिव्हिटीची उत्तरे आपण या ठिकाणी घेणार आहोत. व्हाय डोंट यू कॉल अ कॉप. या ठिकाणी प्रश्नार्थी रचना आहे. या प्रश्नार्थी रचनेचा अफर्मेटिव्ह करायचं झाल्यास कसं होईल? यू कॉल अ कॉप. या ठिकाणी डोंट आहे आणि म्हणून त्याचं कसं होईल? यू मस्ट कॉल अ कॉप. डोंटचं काय केलंय आपण? मस्ट वापरलेलं आहे. त्यानंतर पुढचं वाक्य पहा. शी कुड नॉट फेस द होल हॉरर. कुड नॉट असं आलेलं आहे आणि आपल्याला माहित आहे कुड नॉट आलं तर काय करायचं? इनकॅपेबल ऑफ असं आपण घेऊ शकतो. शी त्यानंतर कुड मुळे वॉज इनकॅपेबल ऑफ आणि त्यानंतर फेसचं काय केलंय आपण? फेसिंग द होल हॉरर. सी वॉज इनकॅपेबल ऑफ. कुड नॉटचं इनकॅपेबल ऑफ केलंय आणि फेसचं फेसिंग केलेलं आहे. मित्रो आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये गुड लिहा आणि व्हिडिओ आवडला नसेल तर गुडचं अँटोनिम कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी दाबा. त्यामुळे यानंतर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. मित्रो इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सिरीज वरील या ठिकाणी दिलेले हे 2 व्हिडिओ अवश्य पहा. भेटूया ॲज सून ॲज नो सूनर दॅन मधील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.